किती काय म्हणे मिक्स फ्रूट्स आणला तू ठुन जाय का तू चॉईस कर किती मुस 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 म्हणतात मुस म्हणता काय म्हणून कोणी बात होत मुसुल आवडली काय मुसुली 50 रुपया 2 दिली दादा जाई हे 50 रुपये मुसून दे तू चॉईस करून घे बाबा सगळ्यात अरे काळा ती साली काढल्यानंतर म्हणतात ती मौत उरतात कळलं हे मागे मोठ्या हातात नुसता पडलो त्याला हात घाला खेळ म्हणतो 2 रुपये द्या हा घेऊची म्हणतो माझे नाव तू किती तू हा जाय काही फ्रुट्स जाई सांग माझे नाव विकत घेता का मागे विकत घेता आवडले अशी घालून घे मागे पुढच्या बरोबर नाव काय आवडतो का म्हणा माती विकत घेऊ पडत का नाही तू माती विकत घेऊ ना माती विकत घे ना जेसीबी विकत घ्यायचा कॅलेंडर बरे आता हो करते सांगतात का मग सर 70 सांगता हा बाकी नाव आहे तारा तारा वा किती सुंदर नाव तारा तारा आणि कोणते बुडून माया मागे सांगू तुझे नाव किती मागेल ना बाई मग मेरू पुरा पंढरपूरच्या मिळतात पांढरं अनुभव विठ्ठल बाबा दिवस बसतात मुला मागे खूप आवडले हा आवडले मग काय आवडतं ना मी तुका ह्या बुके सकट मध्ये पुराई 500 किती 600 रुपये देता तू माझ्याबरोबर बुलेटावर बसू नका म्हणून माग पहिल्याच पहिलं हो कॉमन गाड्यातच लागतं म्हणजे हा चंपून खूप जाम झाला आता माझ्या नातू जाय ना अनेक दिवस केला नाट्या जाय ना मॅडम तर रस्त्या पहिली नाट्या सुरू कर गो नव्हते किती घ्या एक जन नाचूया
माझ्या सब लोक एक काढून नाचूया तुम्ही माझ्या प्रेमाचे काट जोडूया तू माझ्या जीवनाचे साथी गो यगो प्रेम करूया सुंदर सुंदर सपनाचा रंग सजया तू माझ्या सजनी तू कपी दिली लागी ना कोणी तू माझ्या सजनी लागी ना